वेलकम फ्रेंड्स, MPSC मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, सायन्सच्या रिलेटेड आपण प्रॅक्टिस क्वेश्चन पाहतोय. जे क्वेश्चन आहेत बऱ्याच एक्झाममध्ये रिपीट झालेले आहेत. ओके, तर प्रॅक्टिस म्हणून आपण आजचे क्वेश्चन पाहणार आहे. त्यापैकी पहिला क्वेश्चन म्हणजे काही स्थायी उष्णता दिल्यास त्याचे द्रव रूपात रूपांतर न होता एकदम वायू रूपात रूपांतर होते. यास डायडॅश असे म्हणतो आपण. काय म्हणतो? संप्लवन म्हणतो. दुसरं काय दिले? निसर्गात डायडॅश इतकी मूलद्रव्ये आढळतात, तर निसर्गामध्ये 92 मूलद्रव्ये आढळतात. त्यानंतर तिसरा डॅश या शास्त्रज्ञाने कॅथोड किरण, ॲनोड किरण, प्रोटॉन व इलेक्ट्रॉन याचा शोध लावला. तर कोणी शोध लावला होता? सर जे थॉम्सन यांनी कॅथोड किरण, ॲनोड किरण, प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉनचा शोध लावला होता. त्यानंतर चौथा क्वेश्चन, अणुशक्तीचे जनक यांना म्हटले जाते. कोणाला म्हटले जाते? रुदरफोर्डला. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, डॅश यांनी पहिली अणुविषयक प्रतिकृती सुचवली. सर जे थॉम्सन. पुन्हा एकदा का? डॅश यांनी पहिली अणुविषयक प्रतिकृती सुचवली. सर जे थॉम्सन यांनी. त्याचं स्ट्रक्चर यांनी सुचवलं होतं. 6वा क्वेश्चन, अणूमधील न्यूट्रॉन या कणाचा शोध जॉन चॅडविक यांनी लावला होता. त्यानंतर पुढं प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन यांची संख्या म्हणजे अणुअंक. ओके, प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉनची संख्या अणुअंक म्हणला जातो, ज्यांनी दर्शवला जातो. त्यानंतर प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन यांच्या एकूण संख्येला डॅश असे म्हणतात, अणुवस्तुनांक म्हणतात, ने दर्शवलं जातं. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, भोवरा, नंतर पंखा, पवनचक्की इत्यादींची फिरणे डॅश गतीची उदाहरणे आहेत. पुन्हा एकदा का? भोवरा, नंतर पंखा, पवनचक्की इत्यादीची फिरणे म्हणजे जी उदाहरणं आहेत ते कशाचे आहेत असं विचारले, तर परिवलन गतीचे आहेत. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, लंबकाच्या घड्याळातील लंबकाची गती किंवा शिवण यंत्रातील सुईची गती यांना डॅश म्हणतात, यांना कंपन गती म्हणतात, व्हायब्रेशन म्हणतात. त्यानंतर 11वा, अग्निबाण ज्याला रॉकेट म्हणतो आपण, तर याची गती न्यूटनच्या डॅश नियमावर आधारित आहे. न्यूटनचे 3 लॉ आहेत, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. गतीविषयक इतर लॉ सुद्धा आहेत, पण आपण गतीविषयक किती नियम आहेत? तर 3 आहेत. ओके, तर तिसऱ्या नियमावर आधारित आहे. त्याला एव्हरी रिॲक्शन इज ऑपोजिट अँड सेम रिॲक्शन म्हणलं जातं. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 12वा, संवेग, बल, नंतर वेग, विस्थापन, त्वरण इत्यादी भौतिक राशी, फिजिकल क्वांटिटी म्हणतो आपण, त्या सदिश राशी आहेत. त्यानंतर 13वा, गुरुत्व त्वरणाचे सर्वात जास्त मूल्य ध्रुवावर असते, तर सर्वात कमी मूल्य विषुववृत्तावर असते, इक्वेटरवर. पुन्हा एकदा का? गुरुत्व, ग्रॅव्हिटी म्हणतो आपण, त्याचे त्वरणाचे सर्वात जास्त मूल्य कुठं असतं? ध्रुवावर असतं, आणि सर्वात कमी मूल्य विषुववृत्तावर असतं. त्यानंतर 14वा, गुरुत्व त्वरणाचे सरासरी मूल्य डॅशने मापले जाते. 9.8 मीटर पर सेकंद त्यांनी मापले जाते. त्यानंतर 15वा, गतिमान पदार्थाच्या गतीला विरोध करणाऱ्या बलास डॅश असे म्हणतात, घर्षण बल, फ्रिक्शन बल म्हणलं जातं. पुन्हा एकदा 15वा, गतिमान पदार्थाच्या गतीला विरोध करणाऱ्या बलास कोणतं बल म्हणलं जातं? घर्षण बल, फ्रिक्शन बल म्हणलं जातं. त्यानंतर 16वा, आपली मूळ अवस्था कायम ठेवण्याच्या वस्तूच्या प्रवृत्तीला डॅश असे म्हणतात, जडत्व म्हणतात. त्यानंतर 17वा, वस्तुमान आणि वेग, मास आणि व्हेलॉसिटी यांच्या गुणोत्तरास डॅश असे म्हणतात, संवेग म्हणलं जातं. त्यानंतर एक अश्वशक्ती म्हणजे काय? तर 746 वॅट. त्यानंतर 19वा, ध्वनीचा वायू, द्रव व स्थायू या माध्यमापैकी डॅश या माध्यमातून सर्वाधिक वेग आहे. तर स्थायूमधून सर्वाधिक वेग ध्वनीचा आहे. त्या ठिकाणी दिलं वायू दिले, द्रव दिले आणि स्थायू दिले. यामधून ध्वनीचा वेग सर्वात जास्त कोणत्या याच्यामध्ये विचारले आपल्याला? तर स्थायूमध्ये या माध्यमातून सर्वाधिक वेग सापडतो. त्यानंतर 20वा, नॅचरल गॅसमध्ये मुख्यतः डॅश वायू असतात, तर मिथेन हा वायू असतो, CH4 म्हणला जातं केमिस्ट्रीमध्ये त्याला. नंतर 21वा, शृंखला अभिक्रियेचे चैन अभिक्रिया म्हणलं जातं. नियंत्रित करण्यासाठी बोरॉन, स्टील किंवा डॅश काढण्याचा वापर केला जातो, कॅडमियम काढण्याचा वापर केला जातो. नंतर पुढचा क्वेश्चन आहे, डॅश यास रसायनाचा राजा असं म्हटलं जातं, सल्फ्युरिक ॲसिडला म्हणलं जातं. नंतर 23वा, डॅश या वायूला असविणार वायू म्हणतात, नायट्रस ऑक्साईड N2 म्हणलं जातं. त्यानंतर 24वा, डॅश किरणांचा वेग प्रकाशाच्या वेगा एवढा असतो, गॅमा किरणांचा वेग प्रकाशाच्या वेगा एवढा असतो. त्यानंतर 25वा, डॅश या वायूचा सटक्या अंड्यासारखा वास येतो, हायड्रोजन सल्फाईड म्हणलं जातं, H2S. काय म्हणलं जातं? H2Sचा वास कसा असतो? सटक्या अंड्यासारखा असतो. पुन्हा एकदा का? रसायनशास्त्राचा राजा कोणाला म्हणलं जातं? सल्फ्युरिक ॲसिडला म्हणलं जातं. नंतर हसविणारा वायू कोणता? नायट्रस ऑक्साईड. त्यानंतर गॅमा किरणांचा वेग प्रकाश किरणांचा वेग एवढा असतो. त्यानंतर सटक्या अंड्यासारखा वास कोणत्या वायूचा येतो? ते H2S वायूचा येतो. त्यानंतर 26वा क्वेश्चन, डॅश या वायूला ठसकाणारा वायू म्हणतात किंवा वास असतो, तर सल्फर डायऑक्साईड या वायूला ठसकाणारा वास असतो किंवा ठसकाणारा वायू आहे. नंतर 27वा, पारा आणि गॅलियम हे द्रवरूप धातू असून डॅश हा एकमेव द्रवरूप अधातू आहे. तर ब्रोमिन हा काय आहे? अधातू आहे, जो द्रवरूपामध्ये असतो. पारा आणि गॅलियम काय? द्रवरूपामध्ये धातू आहेत. आणि अधातू कोणता आहे? तर हे ब्रोमिन त्यापैकी एक आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 28वा,
अधातूंना चकाकी नसते, तसेच विद्युत दुर्वाहक असतात, परंतु चकाकी असणारा हा विद्युत वाहक असणारा एकमेव अधातू आहे. या ठिकाणी समजून घ्या, अधातूंना काय असते, चकाकी नसते आणि विद्युत दुर्वाहक असतात, म्हणजे याच्यातून वीज काय पास होत नाही, परंतु चकाकी असणारा व विद्युत वाहक असणारा एकमेव धातू कोणता आहे, ग्राफाईट आहे. म्हणजे जनरली धरलं तर अधातूंना चकाकी पण नसते आणि ते विजेचे काय असतात, दुर्वाहक असतात. पण असं एक धातू आहे ज्याची चकाकी सुद्धा असते आणि विद्युत वाहक सुद्धा आहे. ओके, तर ग्राफाईट आहे. त्यानंतर दुसरा सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचा सोडा आहे, तर सोडियम कार्बोनेट म्हणजे धुण्याचा सोडा. त्यानंतर तिसावा, बंदुकीच्या दारूत डॅश डॅश या धातूचा वापर होतो, अधातूचा वापर होतो या ठिकाणी, सॉरी. तर सल्फर हा काय अधातूचा वापर होतो याच्यामध्ये. सल्फर तुम्हाला माहिती S2 म्हणलं होतं. नंतर 31वा, गोबर गॅस संयंत्रातून डॅश डॅश हा वायू मिळतो, मिथेन वायू मिळतो. 32वा, स्थायीरूप कार्बन डायऑक्साईडला डॅश डॅश असे म्हणतात, कोरडा बर्फ किंवा शुष्क बर्फ सुद्धा म्हणलं जातं. 33वा, सर्वसाधारण परिस्थितीत डॅश डॅश हा द्रवस्थितीत असणारा धातू आहे, पारा. म्हणजे आता जे 37 डिग्री टेम्परेचर आहे त्याला द्रवस्थितीत असणारा एकमेव धातू कोणता, तर पारा एकमेव आहे जो द्रवस्थितीत असतो. बाकी सगळं बाकी जे धातू असतात ते स्थायी रूपामध्ये असतात. 34वा, डॅश डॅशचा अपवाद सोडता सर्व अणुकेंद्रकामध्ये न्यूट्रॉन असतात, तर हायड्रोजन. 35, डॅश डॅश व्यक्त करण्यासाठी डॉल्टन हे एक वापरतात, अणुवस्तुमांक. ह्या ठिकाणी हा क्वेश्चन समजून घ्या. 34वा, डॅश डॅशचा अपवाद सोडता, कारण हायड्रोजनचा अणु किती, एकच आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी दोनच्या पुढं असतात बघा, त्या ठिकाणी एक प्रोटॉन आणि एक न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन असतं हे केंद्रकामध्ये, साईडनी इलेक्ट्रॉन असतात. सेंटरमध्ये काय असतं, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतात आणि साईडनी इलेक्ट्रॉन असतात. तर हायड्रोजनमध्ये फक्त एकच म्हणतो आपण चार्ज असल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये न्यूट्रॉन्स आढळत नाही. त्यानंतर 35वा, डॅश डॅश व्यक्त करण्यासाठी डाल्टन हे एकक वापरतात, अणुवस्तुमांक. 36वा, बलाचे MKS मधील एकक न्यूटन आहे, कार्याचे MKS मधील एकक जूल आहे. बल फोर्स म्हणलं तर त्याचं न्यूटन आहे आणि कार्य वर्क म्हणतो आपण, त्याचं जे एकक आहे MKS मधलं तर जूल आहे. त्यानंतर वारंवारताचे एकक डॅश डॅश हर्ट्झ आहे, म्हणजे फ्रिक्वेन्सी म्हणतो आपण, त्याचे एकक काय आहे, हर्ट्झ आहे. त्यानंतर 39वा, डॅश डॅश सेल्सिअसला पाण्याची घनता महत्तम असते, 4°ला. ओके, त्यानंतर ते आपण याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तर पाण्याचे असंगत आचरण म्हणून त्याला म्हणलं जातं. तर पाण्याची घनता सर्वोत्तम 4°लाच का जास्त असते, आपण त्याच्यावर सेपरेट लेक्चर्स आणू, त्याच्यात चित्र वगैरे दाखवावं लागतील. 40वा, अल्बर्ट आइन्स्टाईन या डॅश डॅश शास्त्रज्ञाने, पुन्हा एकदा ऐका, अल्बर्ट आइन्स्टाईनच्या डॅश या देशाच्या शास्त्रज्ञाने 1905 साली अणुयुगाचा पाया रचला. म्हणजे कोणत्या देशातील सायंटिस्ट होता असं विचारलं, तर जर्मन. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, प्रतिजीव सृष्टी निर्माण करण्याची क्षमता डॅश डॅश या तंत्रज्ञानामुळे शक्य झाले. तर क्लोनिंगमुळे काय झालं, जे प्रतिजीव सृष्टी निर्माण करण्याची क्षमता शक्य झाली तंत्रज्ञानामुळे. 42वा, अवकाशात मानव जिवंत राहू शकतो, हे डॅश डॅश या यशस्वी अवकाशी यंत्रणेने सिद्ध केले. युरी गागारिन नाव आहे व्यक्तीचा. तर त्याच्याद्वारे काय झालं, अवकाशामध्ये मानव जिवंत राहू शकते सिद्ध झाले. त्यानंतर 43वा, सतीश धवन अवकाश संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी असं विचारलं, तर श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश या ठिकाणी सतीश धवन अवकाश संशोधन केंद्र आहे. नंतर 44वा, डॅश डॅश साली नील आर्मस्ट्रॉंग हा चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला माणूस ठरला किंवा मानव ठरला, 1969 साली चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं होतं. 45वा, प्रत्येक दिवशी चंद्रोदय आदल्या दिवसापेक्षा सुमारे किती उशिरा होतो, 50 मिनिटांनी उशिरा होतो. 46वा, हेलेनचा धूमकेतू किती वर्षांनी दिसतो आपल्याला, 76 वर्षांनी दिसतो. नंतर 47वा, भारतात पहिला उपग्रह डॅश डॅश हा 19 एप्रिल 1975 रोजी अवकाशात सोडण्यात आला. आर्यभट्ट हा कधी सोडला, 1975ला. याच्यावर क्वेश्चन विचारला आहे. 48वा, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प आहे, तर तारापूर या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प आहे. 49वा, शुद्ध सोने किती कॅरेटचे असते, 24 कॅरेटचे शुद्ध सोने असते आणि खूप लेअर पातळ असतं, त्याचा तुटण्याची शक्यता मेजॉरिटीमध्ये आहे, म्हणजे ते टिकत नाही. नंतर 50, आधुनिक आवर्तसारणी कोणावर आधारित आहे, मद्राव्याचे अणुअंक. नंतर 51, विभंतराचे SI एकक काय आहे, व्होल्ट आहे. MKS, CGS, SI युनिट काय आपण याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवले आहेत. त्यानंतर 52, मानवी रक्ताचे एकूण किती गट पडतात, 4 गट पडतात, सर्वांना माहिती. A, नंतर B, AB आणि O म्हणलं जातं. ओके. त्यानंतर 53, विद्युत ऊर्जा व चुंबकत्व यामधील संबंध सर्वप्रथम कोणी शोधून काढले, ओर स्टेड नाव व्यक्तीने शोधून काढले. 54, डॅश डॅशपासून मिळणारी ऊर्जा प्रदूषण रहित असते, सौरगटापासून मिळणारी ऊर्जा कशी असते, प्रदूषण रहित असते. 55, सर्व इंधनात डॅश डॅशचे कॅलरी मूल्य सर्वात अधिक असते, कशामध्ये असते, हायड्रोजनमध्ये सर्वाधिक कॅलरी मूल्य असते. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 56, स्पॉट हे डॅश डॅश ऊर्जा स्रोत आहे, भूगर्भ औष्णिक म्हणला आता. 57, द्राक्षामधील आर्द्रता शोधण्यासाठी, इथं काय द्राक्षामधील आर्द्रता ह्युमिडिटी म्हणलं तर शोषण्यासाठी
डॅश वापरतात, सौर शुष्क वापरलं जातं. LPGमध्ये डॅश हे घटक असतात, ब्युटेन व आयसोब्युटेन असतात. 59वा ध्वनीच्या तीव्रतेचे एकक काय आहे? डेसिबल आहे. ध्वनीचे प्रसारण कशामधून होत नाही? निर्वात प्रदेशातून होत नाही, त्याला आपण व्हॅक्यूम म्हणलं जातं. व्हॅक्यूममधून ध्वनीचे प्रसारण होत नाही, इलेक्ट्रॉन लागते त्याला प्रसार होण्यासाठी. नंतर 61 ध्वनीचे ऊर्जेचे प्रसारण डॅश तरंगामार्फत होते, अणुतरंगामार्फत होते, वेव्हलेंथ म्हणलं जातं. नंतर 62 थंड प्रदेशातील जलचर प्राणी व वनस्पती कशामुळे सुरक्षित राहतात? पाण्याचे असंगत आचरण. तर 4 डिग्रीला पाण्याचे असंगत आचरण असतं, यामुळे काय होतं? थंड प्रदेशातील जलचर प्राणी व प्राणी काय होतात? सुरक्षित राहतात. आपण सेपरेट व्हिडिओ याच्यावर आणू. 63 रडार या यंत्रात डॅशचा वापर केला जातो, रेडिओ लहरी. 64 डॅश या पदार्थाची विशिष्ट उष्मदायकता सर्वाधिक असते पाण्यामध्ये. 65 क्षयकिरण म्हणजे विद्युत चुंबकीय लहरी आहेत. 66 जड केंद्रकाचे हलक्या केंद्रात रूपांतर होत असताना, पुन्हा एकदा 66 जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकात रूपांतर होत असताना ऊर्जा निर्माण होते, या अभिक्रियेस काय म्हणतात? केंद्रीय विखंडीकरण. 67 केंद्रीय विखंडन किंवा संमिलनात डॅशमुळे ऊर्जा निर्माण होते, वस्तुमानाचे ऊर्जेत रूपांतर होते. 68 क्षयकिरणाचा शोध रॉन्टेजन यांनी या शास्त्रज्ञांनी लावला. 69 किपचे उपकरण हायड्रोजन सल्फाईड तयार करण्यासाठी वापरतात. किपचे उपकरण तुम्ही ऐकून असा, तर ते कायसाठी वापर केला जातो? हायड्रोजन सल्फाईड, जो सडक्या अंड्यासारखा वास येतो. 70 अग्निशामक साधनामध्ये डॅश या वायूचा वापर केला जातो, कार्बन डायऑक्साईड. त्याला फायर एक्झिक्युटर म्हणलं जातं. त्याचे सुद्धा प्रकार आहेत ABCDEF. ओके, ते त्याच्या आपण सेपरेट लेक्चर आणू. ते कायसाठी वापरलं जातं? CO2 कायसाठी असतो? कशामध्ये गॅस असतात? कायमध्ये फोम असतात? वॉटर फायर एक्झिक्युटर कोणत्या ठिकाणी वापरला जातो? कार्बन डायऑक्साईड कोणत्या ठिकाणी वापरला जातो? ओके, ऑफिस त्या ठिकाणी जे असतात त्या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड हे वापरलं जातं. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, आपण त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ आणू म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. त्यानंतर 71वा क्वेश्चन, डॅश हा कॅल्शियम कार्बोनेटचा प्रकार आहे, संगम रबर. त्यानंतर 72वा डॅशपासून प्लॅस्टर ऑफ पॅरिस बनवतात. प्लॅस्टर ऑफ पॅरिस माहिती तुम्हाला, हाडे वगैरे मोडले त्या ठिकाणी त्यावर वापरलं जातं. तर जिप्समपासून तयार केलं जातं. कॅल्शियम कार्बोनेट प्लस त्याच्यामध्ये विविध प्रकार आहेत. तर ते रेणुसूत्र आहे, खूप मोठं रेणुसूत्र आहे. तर ते कायपासून बनवलं जातं? प्लॅस्टर ऑफ पॅरिस. त्याचं दुसरं एक नाव म्हणजे जिप्सम म्हणलं जातं. तर जिप्समपासून प्लॅस्टर ऑफ पॅरिस बनवलं जातं. 73वा फेरस सल्फेटला APS वापर म्हणलं जातं, ग्रीन व्हिट्रिकॉल म्हणलं जातं. कलर त्याचा कसा असतो? हिरवा असतो. तर म्हणून फेरस सल्फेटला डॅश म्हणतात, ग्रीन व्हिट्रिकॉल. ब्ल्यू व्हिट्रिकॉल सुद्धा पण आहे, तर आपण ते नंतर पाहू. तर पण फेरस सल्फेटचा कलर कसा असतो? मोरपंखी कलर आपण म्हणतो, ते हिरव्या कलरचा थोडाफार तसा त्या कलर असतो. त्यानंतर त्रुटीचा वापर कायसाठी करतात? रक्तप्रवाह थांबवण्यासाठी. त्यानंतर अवयव डॅशपासून बनवतात, उतीपासून बनवलं जातं. 73 प्रथिने ही डॅश बहुवार्के आहेत, अमिनो आम्लाचे बहुवार्के आहेत. 77वा या डॅश ह्या मुद्राव्यापासून किंवा मुद्राशिवाय इतर सर्व मुद्रांच्या अणुकेंद्रकात न्यूट्रॉन्स असतात. हा डबल क्वेश्चन झाला, हायड्रोजन. 78 प्रसाधनगृहाच्या स्वच्छतेसाठी कोणतं आम्ल वापरतात? HCl वापरलं जातं, हायड्रोक्लोरिक. आणि रसायनशास्त्राचा राजा कोणाला म्हणलं जातं? H2SO वापरला म्हणलं जातं. त्यानंतर प्राचीन खगोलशास्त्र अभ्यासकांनी डॅश नक्षत्राची कल्पना केली होती. 27 नक्षत्र आहेत म्हणून कल्पना केली होती. 80वा आधुनिक जैवतंत्रज्ञान डॅश पातळीवर कार्य करते, रेणू पातळीवर कार्य करते. 81वा शून्य या अंकाचा शोध या भारतीय शास्त्रज्ञांनी लावला, वराहमीर यांनी लावला होता. नंतर पृथ्वी, त्रिशूल व अग्नी या क्षेपणास्त्राच्या निर्मितीचे श्रेय यांच्याकडे जाते, डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्याकडे जाते. मिसाईल म्हणलं जातं, त्याचे श्रेय कोणाकडे? डॉक्टर APJ अब्दुल कलामकडे. 83वा बल्बच्या दिव्यात टंगस्टनची तार असते. 84वा क्वेश्चन, डॅश हा सर्वात हलका वायू आहे, हायड्रोजन हा सर्वात हलका वायू आहे. ओके, हायड्रोजन हा सर्वात हलका वायू. या ठिकाणी जर कन्फ्युजन आहे, हायड्रोजन का हिलियम आहे, चेक करा एकदा. त्यानंतर 85वा क्वेश्चन, पाण्याचा द्रवणांक गोठणांक आपण मेल्टिंग पॉईंट म्हणतो, 0°C असतो, तर उत्कलनांक किती असतो? बॉइलिंग पॉईंट विचारला आहे, तर 100 डिग्री. गोठणांक हा किती असतो? 0 डिग्रीला, त्याला आपण मेल्टिंग पॉईंट म्हणतो. आणि जे बॉइलिंग पॉईंट आहे तो 100 डिग्रीला असतो, या ठिकाणी पाण्याचं विचारलं आहे. त्यानंतर पाऱ्याचा द्रवणांक वजा 39°C असतो, तर उत्कलनांक किती? 357°. ओके, याच्या क्वेश्चन डायरेक्ट विचारलं नाही जात आपल्याला. उकळत्या पाण्याचे तापमान डॅश असते 100°C. त्यानंतर 88 भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी हे उपकरण वापरतात, सिस्मोग्राफ. भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी काय वापरतात? सिस्मोग्राफ. 89 क्वेश्चन, केवळ प्रथिनाच्या अभावामुळे होणाऱ्या रोगास सुजवटी म्हणतात. त्यानंतर ऊर्जा, प्रथिने तसेच इतर पोषण तत्व यांच्या सतत अभावामुळे सुक्ती हा नावाचा रोग होतो. 91 लोहाच्या अभावामुळे पंडुरोग किंवा रक्तक्षय, अनिमिया हा रोग होतो. नंतर आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड किंवा गॉयटर हा रोग होतो, जास्त प्रमाणात महिलांना होतो.
नंतर 93 कवळ्या सूर्यप्रकाशात कशाची निर्मिती होते, तर जीवनसत्व ड ची, व्हिटॅमिन डी ची निर्मिती होते. 94 दुधाच्या पाश्चरायझेशनमुळे ओके फर्मेंटेशन म्हणलं तर या प्रक्रियेत जीवनसत्व ब चा नाश होतो. 95 रक्त गोठण्यासाठी व्हिटॅमिन के जीवनसत्व आवश्यक आहे किंवा व्हिटॅमिन के ची आवश्यकता आहे. 96 जीवनसत्व ड चे संश्लेषण आपल्या शरीरात त्वचेखाली होऊ शकते सूर्यप्रकाशामध्ये, जे कवळ सूर्यप्रकाश आहे त्याद्वारे होऊ शकते. 97 डायजेस्ट ही जीवनसत्वे मेद द्राव्य असतात अ आणि ड. नंतर 98 ब आणि क ही जीवनसत्वे जलद्राव्य असतात म्हणजे पाण्याद्वारे वाहून जातात. 99 मानवाच्या गुणसूत्राच्या किती जोड्या आहेत, तर 23 जोड्या आहेत. 100 मुलींचा जन्म डायजेस्ट या गुणसूत्रामुळे होतो XX ओके, आणि मुलाचा जन्म XY मुळे होतो. तर मित्रांनो जे सायन्सचे हा पार्ट 1 होता, यानंतर पार्ट 2 सुद्धा लवकरच येणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. ओके, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद.